शेतात मुगाच्या शेंगा तोडण्यासाठी गेलेल्या 2 मायलेकींच्या अंगावर वीज पडून दोघींचाही जागीच मृत्यू झाला। ही घटना 18 ऑगस्टला रविवारी दुपारी 5 वाजेच्या सुमारास सिल्लोड तालुक्यातील शिसारखेडा येथे घडली। ही दुर्दैवी घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली आहे। रेणुका हरिदास राऊत वय वर्ष 38 आणि स्वाती हरिदास राऊत वय वर्ष 15 असं वीज पडून मृत्युमुखी पडलेल्या मायलेकींची नावे आहेत। गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पावसाने दांडी मारली होती। गेले 3 दिवस झाले शहरामध्ये उष्णतेचं वातावरण होतं।